चला आता आपण हा मालपोळा पलटून घेऊया। साईडला असं खरपूस असे झाले ना तर आपल्याला समजून येतं की आपला मालपोळा आपला रेडी झालेला आहे। तर मी पलटून घेते। वाव, तर माझ्याकडे काहीच शब्द नाही आहेत, मी काय सांगू, काय सुंदर दिसतो हा मालपोळा। नमस्कार, मी आरती अन्नपूर्णा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते। व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। श्री स्वामी समर्थ ब्लेस यू, थँक्यू। आजची रेसिपी खूप खास अशी आहे, ती म्हणजे कोकणातली पारंपरिक पद्धतीने बनवलेली ती म्हणजे मालपोळा। कोणताही सण असो किंवा सण नसताना सुद्धा हा पदार्थ बनला जातो, तो म्हणजे मालपोळा। अतिशय सोपा आहे आणि झटपट होणारा असा आहे आणि आपल्या घरातल्या साहित्यामधून बनला जातो। प्रत्येकाच्या घराघरामध्ये बनला जाणारा हा मालपोळा आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तोही माझी रेसिपी मी तुम्हाला शेअर करते। तर व्हिडिओला सुरुवात करूया। मालपोळा बनवण्यासाठी मी 1 कप गूळ घेतलेला आहे। मी कपानुसार सांगत आहे। 1 कप गूळ आहे, तुम्ही बाउलमध्ये घालत आहे। गूळ असा बारीक किसून घ्या, त्यामुळे लगेच पाण्यामध्ये विरघळेल। 1 कप गूळ घेतलेला आहे, तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे। 1 कप पाणी। आता गुळामध्ये पाणी घालूया, मिक्स करून घेऊया। गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळायला पाहिजे। गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे, तेव्हा त्यामध्ये मी बडीशेप घालत आहे, 2 छोटे चमचे। जिरा घालत आहे, 1 छोटा चमचा। जायफळचा छोटा तुकडा घालत आहे। छोट्या खलबत्त्यामध्ये फुटत नव्हतं म्हणून मी मोठ्या खलबत्त्यामध्ये घालत आहे आणि आता मी हे ठेचून घेते। खलबत्त्यामुळे आपण असं ठेचल्यामुळे ना वेगळी चव लागते। आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ग्राइंड करतो, ती चव आणि खलबत्त्यामध्ये खूप फरक आहे। तर मी हे कुटून घेते। आपलं जिरं, जायफळ आणि बडीशेप छानपैकी वाटलेलं आहे। खलबत्त्याला वाटल्यामुळे एकदम छानपैकी वास येत आहे। हे बघा, जाडसर असं केलेलं आहे। मालपोळा बनवण्यासाठी मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। तुम्ही मैदाचाही वापर करू शकता। 1 छोटा चमचा हळद घालत आहे, 1 छोटा चमचा वेलची पूड, पाव कप मी रवा घेतलेला आहे। रव्याच्या ऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ पण वापरू शकता। जिरा बडीशेपची पूड केलेली खलबत्त्यामध्ये ती आपल्याला सगळी घालायची आहे। थोडंसं मीठ घालायचं। आता आपण मिक्स करून घेऊया। गुळाचं पाणी घालायचं आहे, थोडं थोडं गुळाचं पाणी घालायचं आहे, एकदम घालू नका। थोडं घालते, आता मिक्स करून घेते। अजून थोडंसं घालते, मिक्स करून घेऊया। गुठळे पूर्णपणे आपल्याला हे निघायला पाहिजे। पीठ अजूनही घट्ट आहे, तर मला हे संपूर्ण गुळाचं पाणी लागणार आहे। मी सगळं घालत आहे आणि हे गुळाचं पाणी मी गाळूनच वापरलेलं आहे। तर मी अगोदरच गुळाचं पाणी गाळून ठेवलेलं। मिक्स करून घेते। आपला गूळ गव्हाच्या पिठामध्ये छानपैकी विरघळलेला आहे आणि गुठळ्यासुद्धा अजिबात नाही आहे। सगळे जिन्नस एकजीव झालेले आहे। आता आपण मालपोळा करायला घेऊया। आज मी तुम्हाला मालपोळा भिड्यावर दाखवणार आहे, मालपोळा कसा काढायचा आणि भिड्याचा तवा गरम झाला कसा आहे तो ओळखायचं। थोडंसं पाणी घालायचं, पाणी पूर्ण झिरपतं आहे म्हणजे आपला तवा चांगला तापलेला आहे। आता मी गॅसची फ्लेम हे बघा थोडीशी स्लो करते। मी भिड्यावर तेल घालत आहे, सगळीकडून तेल चांगलं लावा, सगळीकडे तेल चांगलं पसरवून घ्या। आता आपण हा मालपोळा घालूया। जितकं तुम्हाला लहान मालपोळा घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता। आता मी हा पसरवून घेते।
आणि झाकण ठेवते 1 मिनिट, जास्त नाही, थोडंसं गॅप ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम मी एवढी ठेवलेली आहे, कमी ठेवलेली आहे, कारण का मालपोळा करपू नये म्हणून. झाकण काढूया. तुम्ही बघू शकता साईडला अशी छोटी छोटी छिद्र आलेली आहेत मालपोळ्याला. तर खालची बाजू छानपैकी खरपूस होते. चला आता आपण हा मालपोळा पलटून घेऊया. साईडला असं खरपूस असे झाले ना तर आपल्याला समजून येतं की आपला मालपोळा आपला रेडी झालेला आहे. तर मी पलटून घेते. वाव, तर माझ्याकडे काहीच शब्द नाही आहेत, मी काय सांगू, काय सुंदर दिसतो हा मालपोळा. नक्की बनवा, कोणताही सण असू दे, एकदम झटपट होणारा हा मालपोळा आहे. आणि मालवणी कोकणी माणसांमध्ये हा पदार्थ नक्की आवर्जून बनला जातो. अतिशय सोपा आहे. कोणत्याही सणालाच काय इतरी गोड खावंसं वाटत असेल ना तर हा मालपोळा नक्की नक्की बनवा. आता मालपोळ्याची खालची बाजू छानपैकी खरपूस होते आणि तुम्ही बघू शकता एकदम कडा काय कलर आलेला आहे, सोनेरी कलर. वा, 2-3 मिनिटांनी मी आता हा मालपोळा दाखवते. खालचं बाजू दाखवते. तुम्ही बघू शकता तर मालपोळा किती सुंदर झालेला आहे, मस्तपैकी फ्राय झालेला आहे, सुंदर. आता मी हा मालपोळा काढून घेते. आता मी हा मालपोळा चाळणीवर काढून घेते. त्यामुळे गरम वाफ असेल ते निघून जाईल आणि मालपोळा खालून नरम होणार नाही, म्हणजे पाणी सुटणार नाही. बघा आपले मालपोळे सगळे झालेले आहेत. 6 मालपोळे झाले एका कपाचे, पण प्रत्येकाची साईज थोडीशी लहान थोडीशी मोठी आहे आणि एकदम असे पातळ आहे. आणि तुम्ही बघू शकता छिद्र आलेले आहेत या मालपोळ्याला, सुंदर असे आलेले आहेत छिद्र आणि पातळसुद्धा आहे कडेने सुद्धा. दुसराही मालपोळा तुम्हाला मी दाखवते. हे बघा प्रत्येक कडांकडा अशी पातळ आहे, छिद्रसुद्धा खूप छानपैकी आलेले आहे. मालपोळे आपले छानपैकी झालेले आहे आणि अतिशय सॉफ्ट आहे, ते तुम्हाला मी दाखवते. हे बघा इतके छिद्र आलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. आणि आपण हा मालपोळा भिड्यावर केलेला आहे. अतिशय सॉफ्ट आहे आणि कडेने एकदम छानपैकी असा खरपूस झालेला आहे आणि अतिशय पातळ बनलेला आहे. कुठूनही तुम्हाला जाड वगैरे वाटत नाही आणि हा ट्रॅव्हलिंगला सुद्धा आपण हा बनवून घेऊ जाऊ शकतो. आणि वाढदिवसाला आपल्याला विचार पडत असतो की आपण गोड काय बनवायचं असं आणि झटपट असं होईल, तर हा मालपोळा आपण सहजपणे बनवू शकतो. किंवा लहान मुलांना गोड खायची आवड असते किंवा मोठ्या माणसांना सुद्धा, तर अशी अतिशय हा सोपा पदार्थ आहे. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आता मी तुम्हाला हा टेस्टिंग करून दाखवते. सुपर, खूप छान बनलेला आहे. प्रत्येक पदार्थाच्यामध्ये जे जिन्नस घातलेले ते लागत आहे. गव्हाच्या पिठामध्ये गुळाचं प्रमाण एकदम व्यवस्थित आहे. जर तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी करायचं असेल तरी काही हरकत नाही. जायफळ, बडीशेप आणि जिऱ्याची पूड आपण घातलेली खलबत्त्याने, त्याचा स्वाद अतिशय तोंडाला म्हणजे जिभेला असा विरंगळत आहे. तर अतिशय पदार्थ खूप खूप छान झालेला आहे. एकदा नक्की हा पदार्थ म्हणजे मालपोळा नक्की बनवा. तर हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही तुमच्या मित्रपरिवारांना नक्की शेअर करा. थँक्यू.